walking away. Your words are lost on me. It's taking everything not to turn around. Throw it away. See if you'll let go of me. हे आपण जाताना अशी मारुती वगैरे बसवलेले आपण बघू शकतो. हे तिथं पण थोडे आहेत, जाताना भरपूर लागतात. तर हे खुद्द समर्थ रामदास स्वामींनी याची स्थापना केलेली आहे आणि हे टोटल 11 मारुती आहेत. जाताना आपण बघू शकतो. हे आता पायऱ्यांनी आपण हळूहळू वरती चाललोय. I'm like, oh shit, I've been doing this a long time. Lost in my head, I don't care, I'm not gonna lose it. Try. CIMEMATIC. करवंदवाडी शिकायला माहिती पण आमचे तू बघ ना मला काय लागलं हे लावलं मग एवढं बिल समजा प्रॉब्लेम लावलं हे ना हो हो सर्वच वा All day, all night, we playing our last fight. Now in hindsight, I don't care, I'm not gonna lose it. I'm not gonna lose this. Yeah, kinda hate myself sometimes. Everything was on the line. Didn't wanna be the one who had to say. तर मित्रांनो, आता सज्जनगडच्या आपण शेवटच्या टोकाला आलोय आणि इथे आम्ही थांबलेलो, जरा फोटो वगैरे काढले, त्यासाठी थांबलेलो. आणि इथे तुम्ही बघू शकता एक धाब्याचा मारुती. हे इथं देवस्थान आहे. ते देवस्थान तर धाब्याचा मारुती हे देवस्थान स्वतः समर्थ रामदास स्वामींनी इथे स्थापन केलेला तो मारुती. आपण येताना सुद्धा बघितलं 11 मारुतींच्या 11 मूर्ती आहेत. तर त्या स्वतः समर्थ रामदास स्वामींनी इथे स्थापन केल्यात. समर्थ रामदास स्वामींची इथे समाधी सुद्धा आहे. त्यांना भरपूर इथे मान दिलेला आहे या गडावरती. तर एक अजून एक गोष्ट म्हणजे अशी की समर्थ रामदास स्वामींच्या इथं स्थायिक व्हायच्या आधी त्या गडाला परळीचा गड असं म्हणायचे. आणि नंतर जेव्हा समर्थ रामदास स्वामी आले तेव्हा सज्जनगड याचं नाव पडलं. आणि मित्रांनो, इथे मागे तुम्ही थोडंसं अंधूक दिसत असेल, आता विंटर चालू आहे त्यामुळं थोडंसं अंधूक असं दिसत असेल. पण इथे मागे तुम्ही बघू शकता उरमोडी धरण आहे. उरमोडी धरण खूप मोठं धरण आहे. ते आत्ता दिसत असेल तर ठीक आहे, नाहीतर मी तुम्हाला फोटो वगैरे काढून असे दाखवतो. ते तुम्ही बघू शकता. आणि त्या पलीकडे जे तुम्हाला डोंगर वगैरे दिसत आहेत ते तिकडे केळवलीचा धबधबा वगैरे असे बरेच काही निसर्गरम्य ठिकाण आहे. तर मित्रांनो, आता आपण पवनचक्कीच्या पठारावर आलोय. इथं तुम्ही पवनचक्क्या बघू शकता, विंडमिल्स. आवाज खालपर्यंत येतोय आणि खालून बघायचं म्हणलं तर खूप भीती वाटते इथं. हे बघू शकता तुम्ही, इथून जी सुरुवात होती त्याची. तर हे बघा, आवाज येत असेल खूप. इथं आपण एक विंडमिलचा पान बघू शकतो एक विंडमिलचं. तर हे बघूनच आपण अंदाजा लावू शकतो की हे बाकीचे जे विंडमिल्स आहेत त्याचे लेंथ किती मोठी आहे आणि ते असेंबल वगैरे करायला किती
कष्ट लागले असतील, किती प्रॉब्लेम्स आले असतील, हे आपण यावरूनच अंदाजा लावू शकतो. इथं वर बघा, खूप सारे पवनचक्की आहेत या साईडला. काढकी हा पूर्ण एरिया आपण बघू शकता. पूर्ण एरिया हा डोंगर भागाने आणि पूर्ण विंडमिल्सनेच भरलेला एरिया आहे पूर्ण. तरी आपण एक साईडला आहे, पलीकडच्या साईडला याच्यापेक्षा जास्त आणि खूप सारे विंडमिल्स आहे. इथं आपण छोटा भाग बघू शकतो. इकडे आहे तो सज्जनगड, या डोंगराच्या पलीकडे आहे तो. आता सध्या तरी इथे दिसत असेल आपल्याला. इथे जो आहे तो सज्जनगड आहे, तिथूनच आता आम्ही आलो इथे. ही बाकी पवनचक्की खूप अशी मोठी आहे. वाव. तर मित्रांनो, आपला अशा प्रकारे पूर्णपणे आजची ट्रिप संपन्न झाली आहे. आणि एंड सीन आपला हे बघा, माकडांची एक पूर्ण फौज, पूर्ण खानदान त्यांचं आम्हाला भेट द्यायला आलेलं आहे. रस्ता असून सुद्धा तुम्ही अजून बाजून बघू शकता. आता निघायचं आहे आपल्याला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आवडला असेल तर नक्की लाईक द्या, व्हिडिओ शेअर करा. चॅनल नवीन असाल, चॅनलवरती नवे असाल तुम्ही, चॅनल चेकआउट केलं नसेल तर चॅनलला चेकआउट करा. आवडलं तर सबस्क्राईब करा. चला, सी यू गाईज नेक्स्ट व्हिडिओ.